हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज आपण आपला जो 13 चॅप्टर आहे डायरेक्शन्स अँड मॅप्स हा चॅप्टर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या चॅप्टरला. 13 चॅप्टर आहे आपला डायरेक्शन्स अँड मॅप. डायरेक्शन्स म्हणजे दिशा आणि मॅप म्हणजेच नकाशा, राईट. सो आता खाली बघा आपल्याला कॅन यू टेल, खाली आता आपल्याला काही इमेजेस दिलेले आहेत आणि डायरेक्शन्स दिलेले आहेत, नॉर्थ, ईस्ट, वेस्ट, साऊथ. ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघूया आपण काय विचारलं आहे. गेस विच पिक्चर इज इन विच डायरेक्शन अँड कम्प्लीट द टेबल. म्हणजे आता इथे खाली आपल्याला एका बाजूला पिक्चर्स दिले आहेत, एका बाजूला डायरेक्शन्स दिले आहेत. तर कोणते पिक्चर हे कोणत्या डायरेक्शनला आहे हे तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. तर फर्स्ट बघा, फर्स्ट आपल्याला फर्स्ट जे इमेज आहे ते आपल्याला कोणत्या डायरेक्शनला दिसते, तर ते नॉर्थ डायरेक्शनला दिसते. तुम्ही पाहू शकता, तर इथे आन्सर आहे आपलं नॉर्थ डायरेक्शन. देन सेकंड जे आहे हिल, ते आपल्याला कोणत्या डायरेक्शनला दिसते, तर ते नॉर्थ वेस्ट डायरेक्शनला दिसते, म्हणजेच नॉर्थ वेस्ट. ओके, आन्सर आहे नॉर्थ वेस्ट. देन थर्ड वन ट्री आहे. ठीक आहे. तर ट्री तुमच्या इमेजमध्ये कोणत्या डायरेक्शनला दिसते, तर वेस्ट डायरेक्शनला तुम्हाला ट्री दिसते, राईट. देन नेक्स्ट इमेज आहे तुमचं वेल आहे, विहीर आहे. तर विहीर कोणत्या डायरेक्शनला दिसते बघा, विहीर आपल्याला साऊथ वेस्ट डायरेक्शनला दिसते. ठीक आहे. देन नेक्स्ट इमेज आहे घर आहे. तर घराची इमेज आपल्याला ऑफकोर्स साऊथ साईडला दिसते, डायरेक्शन आहे साऊथ. देन नेक्स्ट इमेज जे तुम्हाला इथे खाली दिसते बघा, तलावाचं इमेज दिसते, कोणत्या बाजूला आहे, ते ईस्ट साईडला आहे, राईट. देन नेक्स्ट किल्ला दिसतोय आपल्याला, राईट. सो किल्ला कोणत्या बाजूला आहे बघा, नॉर्थ ईस्ट साईडला आहे. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे लॅम्प, रोड लॅम्प जे आहेत ते कोणत्या बाजूला दिसत आहेत, तर ते साऊथ ईस्ट डायरेक्शनला आहेत. ओके. चला तर मग नेक्स्ट बघूया. नाव आन्सर द क्वेश्चन्स गिवन बिलो. आता तुम्हाला खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. फर्स्ट क्वेश्चन आहे, विच डायरेक्शन कुड यू गेस करेक्टली. कोणत्या चित्रांच्या दिशा तुम्ही स्वतः ओळखून लिहिल्या आहेत. कोणत्या चित्रांच्या स्वतः लिहिल्या आहेत, तर ऑफकोर्स ज्या 4 आपले मेन डायरेक्शन्स आहेत ते आपण इझिली सहज ओळखू शकतो. तर त्या चित्रांचं तुम्ही इथे नावं जी आहे ती तुम्ही लिहायची आहेत, राईट. ट्री आहे, होम आहे, त्याच्यानंतर इथे पॉन्ड आहे. ओके. देन नेक्स्ट सेकंड क्वेश्चन, विच डायरेक्शन्स डिड यू फाइंड इट डिफिकल्ट टू गेस. आणि कोणतं डिफिकल्ट तुम्हाला वाटलं, कोणत्या चित्राची दिशा ओळखताना तुम्हाला इतरांची मदत घ्यावी लागली किंवा तुम्हाला अडचण आली, तर ते इथे मेन्शन करायचे. विच आर द मेन डायरेक्शन्स दॅट यू लर्न लास्ट इयर. मेन डायरेक्शन कोणते होते, तर ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि साऊथ, राईट. सो ते इथे मेन्शन करायचं आहे. नाव कॅन यू टेल द पिक्चर्स ऑफ द माउंटेन, वेल, street lamp and fort are not towards the main directions. Find out between which two main directions they are located and write your answer in the table below. आता डोंगर आहे किंवा विहीर आहे किंवा दिव्याचा जो खांब आहे, त्याच्यानंतर किल्ला आहे, तर ही जी चित्रे आहेत ती मुख्य दिशांवर नाही आहेत, म्हणजे नॉर्थ, ईस्ट, वेस्ट या साईडला ती नाही आहेत, राईट. तर ती चित्रे कोणत्या 2 मुख्य दिशांच्या दरम्यान आहेत, कोणत्या 2 मुख्य दिशांच्या मध्ये आहेत ते तुम्हाला शोधायचं आहे आणि खालील रकान्यात ते लिहायचं आहे. जसं माउंटन आहे, तर माउंटन नॉर्थ अँड वेस्ट या दोन दिशांच्या मध्ये येते, राईट. त्याच्यानंतर बघा विहीर आहे, विहीर कोणत्या बाजूला येते, तर वेस्ट अँड साऊथ, राईट. देन स्ट्रीट लॅम्प आहे, स्ट्रीट लॅम्प साऊथ अँड ईस्ट. त्याच्यानंतर फोर्ट नॉर्थ अँड ईस्ट. सो हे तुम्हाला इथे खाली जो तुम्हाला कॉलम दिला आहे तिथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ओके, मूव फर्दर. Many things lie between two main directions. To determine the directions in which they lie, we use subdirections. आता बहुतेक अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी किंवा वस्तू
त्या मुख्य दिशांच्या दरम्यान येतात, म्हणजे त्याच्या लगत किंवा त्याच्या जवळ किंवा त्याच्या मध्ये अशा त्या वस्तू असतात. तर ते आपल्याला शोधण्यासाठी किंवा त्या दिशा निश्चित करण्यासाठी आपल्याला सब डायरेक्शन्सचा वापर करावा लागतो. सब डायरेक्शन्स म्हणजे उपदिशा. ओके, देन स्टडी द फॉलोइंग सर्कल ऑफ डायरेक्शन्स अँड सब डायरेक्शन्स केअरफुली. आता आपल्याला खाली इथे डायरेक्शन्स दिलेत आणि सब डायरेक्शन्स सुद्धा दिलेत, तर ते आपल्याला पाहायचे आहेत. बघा, आधी आपण हा चार्ट बघूया. आपल्या मेन डायरेक्शन्स आहेत नॉर्थ, ईस्ट, वेस्ट, साऊथ, राईट. सो नॉर्थ आणि ईस्टच्या मध्ये जे डायरेक्शन आहे ते आहे नॉर्थ ईस्ट. ईस्ट आणि साऊथच्या मध्ये आहे ते आहे साऊथ ईस्ट. देन नॉर्थ अँड वेस्टच्या मध्ये जे आहे ते आहे नॉर्थ वेस्ट. वेस्ट अँड साऊथच्या मध्ये आहे ते आहे साऊथ वेस्ट. ओके, note the subdirections that lie between every two adjacent main directions. You will find that the name of every subdirections begin either with north or south. Now look at the objects given at the beginning of the lesson once again. Check your answer and correct them if necessary. काय सांगितलंय? तर मुख्य दिशांच्या दरम्यान कोणत्या उपदिशा आहेत हे नीट समजून घ्यायचं आहे. आणि आता पाठाच्या सुरुवातीची चित्र ही आपल्याला पुन्हा बघायचे आणि कोणकोणत्या दिशा या उपदिशांना आहेत ते तुम्हाला बुकमध्ये तुमच्या मेन्शन करायचं आहे. देन ड्रॉ द डायग्राम showing the directions and subdirections on a small card. It is known as the compass rose. We will use this compass rose later in the lesson. आता दिशा आणि उपदिशांचे हे जे चक्र आहे ते तुम्ही एका छोट्या कागदावर लिहायचं, कागदावर काढायचं आहे आणि आपण ते आपल्या या चॅप्टरमध्ये यूज करणार आहोत. नेक्स्ट, डू यू नो directions are always parallel to the ground. That is why a map must always be aligned to the local directions. This makes it easier for us to understand the map and the region. जे डायरेक्शन्स आहेत, ज्या दिशा आहेत त्या नेहमी जमिनीला समांतर असतात. ओके, आणि म्हणून नकाशा नेहमी स्थानिक दिशांवरून जमिनीवर ठेवावा आणि नंतरच त्या नकाशाचे वाचन करावे, तरच ते अचूक होते, त्यात चुका होत नाहीत. नाउ यूज युअर ब्रेन पॉवर. आता आपल्याला इथे महाराष्ट्र स्टेटचा जो मॅप आहे तो आपल्याला दिलेला आहे. बघा, इथे आपल्याला स्टेट बाउंड्रीज दिल्या आहेत, डिस्ट्रिक्ट बाउंड्रीज दिल्या आहेत, स्टेट कॅपिटल दिला आहे, सेकंड कॅपिटल म्हणजेच राज्याची जी उपराजधानी आहे ती आपल्याला दर्शवली आहे. तर हे सगळे आपल्याला कशाने दर्शवले, तर त्याचे सिम्बॉल्स काही आहेत त्याने ते दर्शवलेले आहेत आणि त्याचा इंडेक्स तुम्ही इथे खाली कॉर्नरमध्ये या मॅपमध्ये पाहू शकता. ओके, नाव आता आपण ह्याचे क्वेश्चन्स बघूया. यूज द कंपास रोज मेड अर्लियर टू रीड द मॅप गिवन अबाव. आता तुम्ही जे दिशाचक्रांचं आकृती जी काढली ना तिचा इथे आपल्याला वापर करायचा आहे नकाशा वाचण्यासाठी. बघा, place the rows on bead and make a list of all the districts that are situated along the main directions and subdirections. Repeat this activity for other districts. आता बीड जिल्ह्यात दिशाचक्र ठेवून कोणकोणते जिल्हे दिशा आणि उपदिशांवर येतात याची तुम्हाला नोंद करायची आहे. ठीक आहे. देन त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा ते जे दिशाचक्राचं जे आकृती आहे ती इतर जिल्ह्यांवर ठेवायचे आणि कोणकोणते जिल्हे आणि दिशा या उपदिशांवर येतात, म्हणजे कोणते जिल्हे हे दिशा आणि उपदिशांवर येतात त्याची तुम्हाला पुन्हा इथे नोंद करून त्यांनी करायला सांगितली आहे. प्लेस द रोज ॲट द सेंटर ऑफ अवर स्टेट अँड नोट द लोकेशन ऑफ युअर डिस्ट्रिक्ट इन द स्टेट. आता त्या नकाशाच्या मध्यभागी तुम्हाला हे जे दिशाचक्र जे आहे आकृती जी आहे ती तुम्हाला ठेवायची आणि आपल्या राज्यातील आपल्या जिल्ह्याचे राज्यातील स्थान हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. ओके, द नेक्स्ट, प्लेस in our surroundings are often located at some distance from one another. These places are also large in size. Maps are comparatively quite small. Therefore, the distance between these places has to be shown in a very limited space on a map.
म्हणजेच परिसरातील ठिकाणे हे एकमेकांपासून काही अंतरावर असतात, राईट. सो या ठिकाणांचा आकार सुद्धा तसा तेवढाच मोठा असतो. नकाशाचा आकार मात्र त्या मानाने लहान असतो आणि त्यामुळे ठिकाणांमधील अंतर हे नकाशात दाखवताना कमी करावे लागते. Then when we draw pictures of houses, mountains and people, we draw them to fit the size of the paper we are drawing on. It is the same while drawing maps. While drawing a map, the distance between two places on the ground has to be shown in such a way that it fits the paper. The distance on the map is proportionate to the distance on the ground. Try to understand this with the help of the picture given here. आता चित्र काढताना आपण घर, डोंगर, माणसे किंवा इतर जी काही चित्र आहेत तर ती कागदाच्या आकारात मावतील अशा पद्धतीने लहान आकारात ती काढतो, बरोबर. नकाशा तयार करताना सुद्धा हे असंच करावं लागतं, परंतु असे काम करताना जमिनीवरील दोन ठिकाणांमधील अंतर हे विचारात घेतले जाते. ते नकाशात किती प्रमाणात कमी करावे ते सुद्धा ठरवलं जातं. म्हणजेच नकाशातील ठिकाणांमधील अंतर हे प्रमाणबद्ध असते आणि खालील चित्राच्या सहाय्याने हे तुम्ही समजून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला इमेज दाखवलेली आहे. Then next, use your brain power. The distance between Rasika and Reshma's house is 10 km. The scale used on the map is 1 centimeter is equal to 1 kilometer. On the map, what would be the distance between the two houses? आता इथे काय सांगितले की रसिका आणि रेश्मा यांच्या घरातील अंतर किती आहे? 10 किलोमीटर आहे. नकाशा काढण्यासाठी 1 सेंटीमीटर म्हणजेच 1 किलोमीटर असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. नकाशामध्ये त्यांच्या घरातील अंतर हे किती असेल? 1 सेंटीमीटर म्हणजेच 1 किलोमीटर. याचाच अर्थ काय? तर 10 किलोमीटर म्हणजे किती असेल? तर 10 सेंटीमीटर, राईट. सो युजिंग द रुलर ड्रॉ द डिस्टन्स इन युअर नोटबुक. आता रुलरचा वापर करून तुम्ही तुमच्या वहीच्या कागदावर याचं अंतर जे आहे ते काढून नकाशा जो आहे तो तयार करायचा आहे. देन ऑलवेज रिमेंबर, आता नेहमी लक्षात ठेवा, डायरेक्शन्स अँड सब डायरेक्शन्स हॅव बीन डिटरमाइंड बाय मॅन on the basis of the rising and setting on the sun. Thus, nature can be our guide. आता दिशा आणि उपदिशा ज्या आहेत या माणसाने ठरवलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी निसर्गाची मदत घेतलेली आहे. सूर्य उगवणे, मावळणे हा त्यांचा मुख्य आधार आहे. ओके, नेक्स्ट, व्हॉट्स द सोल्युशन? रंजना अँड जुली आर गोइंग ऑन अ पिकनिक. They want to go from their residence to a garden. They have a map of the area. Help them find out the distance from their residence to the garden. Help them find out the direction of the garden from their residence. आता रंजना आणि जुली या सहलीसाठी बाहेरगावी आले आहेत आणि त्यांना त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून त्या उद्यानाकडे जायचे आहे, तर त्यांच्याकडे त्या भागाचा नकाशा आहे. ठीक आहे. आता काय आपल्याला सांगितलं की त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यानापर्यंतचे जे अंतर आहे ते काढायला त्यांना मदत करा आणि त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून उद्यान जे आहे ते कोणत्या डायरेक्शनला म्हणजेच कोणत्या दिशेला आहे हे शोधायला त्यांना मदत करा. ओके, इथे खाली तुम्हाला इमेज जे आहे ते दिलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती लिहायची आहेत. द नेक्स्ट, व्हॉट वी हॅव लर्न फ्रॉम दिस चॅप्टर? आयडेंटिफाय सब डायरेक्शन, उपदिशांची आपण इथे ओळख करून घेतली. देन द कंपास रोज, दिशाचक्र आपण पाहिलं ज्याच्यात 8 दिशा आहेत, 4 मुख्य दिशा आणि 4 उपदिशा. देन द प्रपोर्शनेट नेचर ऑफ मॅप, म्हणजे नकाशाची प्रमाणबद्धता आपण पाहिली. द रिलेशन बिटवीन डिस्टन्स ऑन अ मॅप अँड ऑन दी ग्राउंड, नकाशामधील अंतर आणि जमिनीवरील अंतर याचा आपण रिलेशन पाहिलं, याचा आपण संबंध पाहिला. सो आपला जो चॅप्टर आहे तो इथेच कंप्लीट झालेला आहे. होप तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड हॅव अ गुड डे.